चला जाऊया. जयंबे मालगुण संघाकडून स्ट्राईकला असेल वीरेंद्र, नॉन स्ट्राईकला शैलेश. वैयक्तिक पहिल्या संघाकडून पहिलं षटक घेऊन येताना दिसेल इथे रुद्र स्पोर्ट्स संघाकडून कृष्णा मालप. कशा प्रकारे सामोरं राहतो बघायचा. पहिला चेंडू हाताळला गेला, शॉर्ट पिचला चेंडू टाकला गेला 4 धावांसाठी. जाऊया समृद्धीच्या दिशेने. पहिला चेंडू होता दर्जेदार फटका, तिथे लाजवाब मिळवला गेला 4 धावा. हकुटप्प्याचा बॉल यावी चालला असेल चेंडू पुन्हा एकदा आउट ऑफ द पार येतो इथे चौकार. जय अंबे हा संघ जर इथे सामन्यामध्ये जर रंगत आणू शकला तर नक्कीच जयबेरी भूतवाडी संघ हा कुठेतरी एक खुशीची लहर त्यांच्या चेहऱ्यावरती आपल्याला पाहायला भेटणार आहे. पण जय अंबेला असा कारनामा करणं गरजेचं आहे. पहिल्या सामन्यात जर विचार करायला गेला तर जय गणेश इलेक्ट्रिकल संघ पराजित झालाय, त्यामुळे संधी मिळाली गेली आहे श्रीजा या संघासाठी. त्यानंतर त्या चेंडूवरती विकेटचं पतन इथे घडलंय. कहाणीमध्ये ट्विस्ट धक्का क्रमांक पहिला. विनायक उर्फ बाबू नवीन बॅटर क्रीडांगणच्या दिशेने इथे दाखल केला जातोय. कशा प्रकारचा खेळ आता तो क्रीडांगणामध्ये करणार आपल्या खेळासाठी, आपल्या संघासाठी. त्यावेळी टाकलेला चेंडू ऑफसाईडच्या दिशेने थोडासा रूम दिला गेला होता. चेंडू 2 धावांसाठी. नव्या सामन्याच्या दिशेने धावसंख्या टीमची टोटल स्कोर कार्ड वरती 10 अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. पुढे त्या मीडियम पेसर यावे खेळला फटका बाबूच्या बॅट मधून निघाला असेल. अजून एक MPL चा चौकार. बाबूची शांत गतीची फलंदाजी आहे. टप्प्यात कार्यक्रम, योग्य तो नियोजन आणि त्यानंतर केलेली रचना अतिशय सुंदर इथे असेल. धावसंख्या स्कोर कार्ड वरती इथे पोहोचली असेल तब्बल 14 या धावसंख्येवरती. पुढे त्या मीडियम पेसर कशा प्रकारे गोलंदाजी करेल रुद्र स्पोर्ट्स संघ हा सामना जिंकून कुठेतरी टॉपला जाण्याचा प्रयत्न इथे केला जाईल का. याही वेळी देखील रूम दिला गेला होता. चेंडू यावेळी पुन्हा चाललाय 1 टक्क्यावर रिदनमध्ये 2 धावांसाठी. षटक संपते, 2 षटकांचा खेळ संपतो, धावसंख्या 16. 1 षटकाचा खेळ संपतो, धावसंख्या 16. डाव्या सामन्याच्या दिशेने सुमित कुळे अंडर क्रिकेट मधील एक या पंचकोशीमधील एक नामवंत नाव म्हणून ज्याला ओळखला जातो तो सुमित यावेळी सज्ज झाला असेल. पहिला चेंडू सुमितचा यावेळी पंचांचा बॅट बॉलचा इशारा इथे ठरला जातोय. अतिरिक्त चेंडू आणि आपल्या गोलंदाजीला केलेली सुरुवात कुठेतरी थोडीशी घातक इथे ठरत चालली असेल. नंतर त्या चेंडूवरती यावेळी क्षेत्ररक्षक चुकला मुकला. गोल्डन धावा इथे मिळत आहेत. गोल्डन धाबा इथे वसूल केल्या गेल्या. सिल्वर चेंडू मैदानात फेकला गेला, तिथे गोल्डन धाबा वसूल केल्या जात आहेत. 8 धाबा मिळतील या चेंडूवरती. टोटल टीमची टोटल धावसंख्या स्कोर कार्ड वरती 8च्या मध्ये झटपट बदलत चालली असेल. नंतरचा चेंडू डॉट बॉलचा इशारा देतो. गोल्डन शतक इथे सध्या चालू आहे. 1 मिनिट पंच. धावसंख्या 26 सॉरी 26. नंतर त्या चेंडूवरती हलक्यात खेळला फटका. 2 धाब्यासाठी इथे चालला असेल चेंडू. 2+2 मिळतील इथे टोटल 4 धाबा. 4 धाबा इथे मिळतील आणि 4च्या मध्ये धावसंख्या 30 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली असेल.
धावसंख्या 30. पुढे त्यार मीडियम पेसर यावेळी टाकलेला लो फुल टॉस चेंडू पुन्हा एकदा चेंडू चालला असेल 4 या धावसंख्येसाठी 4+4 टोटल मिळतील या चेंडूवरती 8 धावा वसूल केल्या जात आहेत. त्या 8च्या मध्ये ते धावसंख्या झटपट बदलत चालली असेल. जय अंबे संघ थोडासा उशिराने का होईना पण सुधारणा केली जाते. धावसंख्या 38 या धावसंख्येवरती असेल. अजून या षटकातील उर्वरित 2 चेंडूंचा खेळ इथे शिल्लक राहिला असेल. या 2 चेंडूवरती महत्वाच्या धावा कारण गोल्डन निषेधक आहे तितक्या बनवणारा पस्तीस. नंतरच्या चेंडूवरती मोठा पटका खेळण्याचा प्रयत्न इथे येतोय पुन्हा एकदा डॉट बॉल. गोल्डन शतकामागे धावा बनवल्या तर जरूर गेल्या होत्या पण तितक्या मायनस देखील केल्या गेल्यात. दवे सामनेच्या दिशेने यावेळी टाकला पुन्हा एकदा आखूड टप्प्याचा बॉल मोठा पटका खेळण्याचा प्रयत्न इथे सफलपूर्वक ठरेल. येतोय अजून डॉट बॉल. डॉट बॉल खूप महत्वाचं इथे ठरणार आहे. फिरकी रोल करण्याचा प्रयत्न इथे केला गेला होता. चेंडू पंचांचा वाईट बॉलचा इशारा दिला जाईल. +1 टोटल 2 धावा या चेंडूवरती इथे मिळत आहेत. 2 धावा वसूल केल्या जाणार आहेत. त्यानंतर टाकलेला चेंडू डॉट बॉल इशारा इथे दिला जातोय. कोणत्याही प्रकारची चूक इथे करायची नाहीये कारण चूक इथे ठरणार महाचूक. नंतर त्या चेंडूवरती बिगिट करण्याचा प्रयत्न चेंडू फिंगरी आणि विंगरी खेत क्रीडांगणामध्ये थांबला. धावसंख्या 37 अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. अखूड टप्प्याचा बॉल मोठा खेळण्याचा प्रयत्न इथे केला जातोय. निर्धाव चेंडू येतोय. कोणत्या प्रकारची धाब इथे दिली जात नाहीये. धावसंख्या तिथेच अडून राहिली असेल 37 अंकांवरती. पुढे त्यार मीडियम पेसर पंचांच्या उजव्या हाताकडून अर्थातच का अरंड विकेटने केलेला चेंडू या राजबाब होता. खडक हवाई सफर हेवन देवन येतोय चौकार. या देवन चौकारच्या मध्ये धावसंख्या
41 या धावसंख्येवरती धाव पोहोचली असेल. नेट बॅटर सिद्धेश क्रीडागडीच्या दिशेने दाखल झाले असेल. शेवटचे शतक घेऊन गोलंदाजी मार्क करून इथे दाखल केला जातोय. बॉलर नेम सागर. सागर गोलंदाजी मार्क करून इथे दाखल झाला असेल. विवर रचला गेला. टीम मीटिंग चर्चा सहमत केली जाते. सागरला शेवटचे शतक अंतिम षटक इथे घेऊन आणलंय. यावेळी टाकलेला पहिला चेंडू पंचांचा डॉट बॉलचा इशारा येतोय. म्हणजेच कोणत्या प्रकारची धाब येत नाहीये. निर्धाव चेंडूने आपल्या आता गोलंदाजीला इथे केलेली सुरुवात ठरेल का इथे सफलपूर्वक. नंतर त्या चेंडूवरती मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न आहे. चेंडू लेग बॅक मध्ये. 1 मिनिट. बाईकचे एक धाव इथे मिळणार असेल. एकच धाव यावेळी स्कोरकार्डवरती ऍड केली जाणार असेल. पुढे त्या मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न इथे केला गेला होता. पंचांचा पुढे एकदा बॅट बॉलचा सिग्नल इथे दिला जातोय. अतिरिक्त धाव अजून एकदा स्कोरकार्डवरती ऍड केली जाणार आहे. अतिरिक्त धाव आता कुठेतरी मिळत चालले असेल संघासाठी. धावसंख्या पुढे सरसत चालली असेल. नंतरचा फटका तर लाजबाब खेळला गेला होता. पुन्हा एकदा येतोय डॉट बॉल. निर्धाव चेंडू वारंवार टाकले जाणार आहे. कोणत्याही प्रकारची धाव इथे मिळत नाहीये. शून्याचा खेळ स्कोरकार्डवरती पाहतोय आपण. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न यावेळी सफलपूर्वक अगदी बॅकफूट पंच वरती 2 धाबा इथे वसूल केल्या जात आहेत. या 2च्या मध्ये धावसंख्या 45 अंकांवरती धाव पोहोचली असेल. टीमची टोटल धावसंख्या 45. नंतर त्या चेंडूवरती सुपर डुपर हिट केलेला बॉल ठरलाय बॉक्स आउटचा शिकार. खेळागडच्या बाहेर जाईल. एक चेंडू शिल्लक राहिलाय. नवीन बॅटर जय आंबे संघाकडून खेळागडच्या दिशेने रुद्र खेऊर खेळागडच्या दिशेने ते दाखल केला असेल. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न सफलपूर्वक समाप्त होते. षटक संपते ते निर्णायक षटकांचा खेळ इथे समाप्त झाला असेल. धावसंख्या 45 बनवल्या गेल्या आणि 46 धावांचं लक्ष. हॅलो चला जय गणेश इलेक्ट्रिकल श्रीजा LIC नाणेफेकीसाठी यायचंय. श्रीजा LIC जय गणेश इलेक्ट्रिकल पंच पॅनल नाणेफेक करून घ्यायचे. चला नाणेफेक करून जय गणेश इलेक्ट्रिकल श्रीजा LIC. चला नाणेफेकीचा कौल गेलाय. जय गणेश इलेक्ट्रिकल आपली प्लेइंग लिस्ट द्यायची. जय गणेश इलेक्ट्रिकल त्यानंतर श्रीजा LIC शिरगाव लगेचच द्यायचे नाहीतर 10 रनची पेनल्टीला सामोरं जावं लागेल. जय गणेश इलेक्ट्रिकल जय गणेश इलेक्ट्रिकल आपली प्लेइंग लिस्ट द्यायची. त्या सामन्यानंतर लगेच तयार राहायचंय. रुद्रा स्पोर्ट वर्सेस जय भैरी भुतेवाडी. जय भैरी भुतेवाडी संघाने देखील आपली प्लेइंग लिस्ट समालोचन कक्षापर्यंत पोहोचवायचे. अजिंक्य भुते आपली प्लेइंग लिस्ट समालोचन कक्षापर्यंत पोहोचवायचे. चला जाऊया. पहिला चेंडू इथे अतिरिक्त स्वरूपाचा हाताळला गेला. विरू याच्याकडून एक धाव या चेंडूवरती. इथे मात्र पुन्हा एकदा 9 चेंडू +4 एकूण 5 धावा. इथे मात्र नक्कीच हा सामना इथे रुद्र स्पोर्ट्स संघाला जिंकणं गरजेचं असेल. कारण दुसऱ्या रजनी पुन्हा एकदा 9 स्वरूपाचा चेंडू येताना दिसतोय आणि 22 स्वरूपामध्ये 1 धावाच्या 2 धावा. कारण पहिल्या रजनीचा विचार केला तर नक्कीच जय भैरी भुतेवाडी संघ देखील 3 सामन्यामध्ये 2 सामने विजयी झालाय आणि इथे मात्र रुद्र स्पोर्ट्स संघाचा विचार केला तर 3 सामन्यामध्ये हा तिसरा सामना खेळत असताना इथे मात्र
आणि इथे मात्र नो चेंडू होता, फायदा उठवू शकत नाहीये. एकच धाव दिली जाते या चेंडूवरती 9 स्वरूपाची. नक्कीच गडी बाद होताना दिसला असता इथे सुमित, परंतु एका धावेवरती समाधान मानावं लागतं. एका धावेने संघाची धावसंख्या वाढताना दिसेल. पुन्हा एकदा चांगला फटका खेळला गेलाय. धावसंख्या होताना दिसेल 13 धावा. पुन्हा एकदा सामनाकडे सुमित, माप कसं आव्हानाचं. पुन्हा एकदा नो चेंडू टाकला गेलाय, परंतु चांगलं क्षेत्ररक्षण केलं जातं इथे. शैलेश याच्याकडून 4 धावा नक्कीच वाचवल्या गेल्यात. इथे मात्र चेंडू चांगला हाताळला गेलाय. विरू याच्याकडून खराब गोलंदाजी केली जाते आपल्या संघासाठी. जयभैरी भुतेवाडी आपली प्लेइंग लिस्ट समालोचन कक्षापर्यंत पोहोचवायचे. जयभैरी भुतेवाडी. त्यानंतर पुन्हा एकदा सामना करेल विरूच्या गोलंदाजीवरती. इथे मात्र बॅटची कडा घेऊन जाताना चेंडू दिसेल एका धाव्यासाठी. एका धावेने संघाची धावसंख्या वाढताना दिसेल 17 धावा. अजून देखील पहिल्या षटकातील काही चेंडू शिल्लक असतील. सामना करताना इथे दिसेल सुमित कोळी कशा प्रकारे फलंदाजी करतो बघायचंय आपल्या संघासाठी. इथे मात्र पुन्हा एकदा व्हाईट चेंडू प्लस 1 धाव, अशा 2 धावा. धावसंख्या होताना दिसेल 19 धावा. खराब गोलंदाजी केली जाते विरू याच्याकडून, कारण आपल्या संघाला पूर्णतः बॅकफुटला नेताना दिसला प्रत्येक सामन्यामध्ये. पुन्हा एकदा खराब गोलंदाजी. पुन्हा एकदा नो चेंडू प्लस 1 धाव, 2 धावा. इथे मात्र धावसंख्या होताना दिसेल 21 धावा. ना चेंडूचा टप्पा ना चेंडूची लेंथ इथे गोलंदाजाला सापडली जाते. इथे मात्र चेंडूला सन्मान दिला जातोय. लो गतीचा चेंडू हाताळला जातोय विरू याच्याकडून. पुन्हा एकदा सुमित, इथे मात्र पुन्हा एकदा सन्मान दिला जातोय. पहिल्या षटकाकडे संघाची धावसंख्या 21 धावा. 18 चेंडू 25 धावांची गरज विजयासाठी. चला जाऊया. पहिल्या षटकाचा विचार केला तर 21 धावा. खराब गोलंदाजी केली गेली विरू याच्याकडून, कारण प्रत्येक सामन्याचा विचार केला तर प्रत्येक सामन्यामध्ये नक्कीच खराब गोलंदाजी केली गेली, कारण आयकॉन खेळाडू म्हणून नक्कीच संघामध्ये सामील केलं गेलं होतं. नक्कीच उमेश माने आपल्या अगोदरच्या सामन्याचा गोलंदाजीचा विचार करत असतील, कारण काही गोलंदाजी केली होती उमेश माने यांनी. चांगली गोलंदाजी म्हणावी लागेल, कारण 2च चेंडू हाताळले गेले. मैदानाची दिशा कुठेतरी वेगळ्या ठिकाणी नेताना दिसले होते नक्कीच. पण इथे मात्र फुलटॉस चेंडू, नो स्वरूपाचा चेंडू येताना दिसतोय आणि प्लस 2 धावा. तीन धावा. पुन्हा एकदा सामना करेल. टोटल धावसंख्या होते 27 धावा. ते मात्र चांगला चेंडू हाताळला जातोय. पुन्हा एकदा एक डिक्लेअर स्वरूपा म्हणजे 2 धावा या चेंडूवरती. धावसंख्या होताना दिसेल 29 धावा. पुन्हा एकदा सामना करेल रुद्राच्या गोलंदाज. धावसंख्या 33 धावा. 33 धावा. आणि नक्कीच इथे संघ मालकाला काहीतरी कानमंत्र दिला जातोय सचिन सांडेबांना, कारण अजून देखील जरी मी या अगोदरची मॅच जरी घालवली असली तरी अजून देखील आपल्याकडे एक सामना शिल्लक आहे, तो आपण माझ्या गोलंदाजीवरती नक्कीच जिंकू शकतो. जय गणेश इलेक्ट्रिकल आपला निर्णय कळवायचा आहे, कारण सेकंड इनिंग संपत आले. नाणेफेक आपल्या बाजूने गेल्यानंतर आणि या चेंडूवरती देखील 4 धावा म्हणजेच 8 धावा येताना दिसतील. धावसंख्या होताना दिसेल 43 धावा. विजयासाठी 4 धावांची गरज असेल विजयासाठी. 12 चेंडू 4 धावांची गरज असेल विजयासाठी. इथे एका चौकारानिशी खेळावं लागेल सुमित याला आपल्या संघासाठी. नक्कीच
नाणेफेक जिंकल्यानंतर प्रथमतः गोलंदाजी स्वीकारली गेली. जय गणेश इलेक्ट्रिकल संघाकडून इथे मात्र 2 धावा येताना दिसते. अजून देखील 2 धावांची गरज असेल विजयासाठी रुद्रा स्पोर्ट्स संघाला, कारण 1 साइड सामना नेताना दिसले ते फलंदाज. इथे मात्र वीरू याच्याकडून चांगलं क्षेत्ररक्षण केलं जातं. अजून देखील विजयासाठी 2 धावांची गरज असेल, कारण या सामन्याचा विचार केला तर इथे मात्र फुलटच चेंडू आणि 4 धाव विजयी होतो इथे रुद्रा स्पोर्ट मालगुण संघ.